जाम वैतागलो यार. लय काम असतं आजकाल ऑफिसमध्ये. रिलॅक्स व्हायचं जरा कुठेतरी ना असं बाहेर जावं असं वाटतं असं फिरायला. अरे भाई एवढं काम लय जेवलो रे. काय बोलतो काय कंटाळा आलाय रे आयुष्याचा. कुठे प्लॅन करूया मग. अरे यार मी पण तोच विचार करत होतो कुठेतरी बाहेर जाऊन येऊया जरा. ते आपला आधीचा प्लॅन होता ना. अच्छा तो दापोलीचा. हो त्या करूया मग. रिसॉर्टचा. हा करूया ना. हा चालेल ना मग त्या रेसॉर्टला जाऊया दापोलीला. चांगलं आहे ते. हा चल ना जाऊया पण बघू अजून कोण येते तर विचारूया ना आपण. ए मी काय बोलतोय आपण किरणला पण बोलवा. हा. लय मजा येते तो आला की. हसतेत बघ किती. काय कसला जोक चालू आहे. ये बस. अरे काय नाही आपला पिकनिकला जायचा प्लॅन चाललाय. तुला यायचंय सोबत आमच्या. हे बाबा मी काय येणार नाही तुमच्यावर पिकनिकला. यायला मागच्या वेळी किती घाबरलेलो मला त्या रेसॉर्टला गेलो तेव्हा. अरे नाही बाबा नाही घाबरवत तू ये. थोडीशी मस्करी करतो यार एवढं काय तू सिरियस घेतोस. नाहीतर काय. नक्की नाही घाबरवणार ना. यायला मागच्या वेळी लय मला भीती वाटलेली यार. अरे नाही घाबरवत बाबा ये तू. बरं मग सॅटर्डेला सगळ्यांनी सकाळी 5 वाजता आपण निघूया. हा ठीक आहे डन चालेल. कसला भारी पॉइंट होता रे. थोडासा लवकर गेलो असतो ना सनसेट मिस नसता झाला आपला. हो हा पोचलो बाबा एकदाचे. आई शपथ सॉलिड भूक लागली यार. ए जेवायला काय काय पाहिजे ना कोणाला काय काय ते सगळं सांगा. आणि भाई जरा चकण्याचं बघ जरा. अरे चकण्याचा सोडा खंबे कुठे आहेत आपले. आई शपथ. चल ना मग आपण जाऊन घेऊन येऊया. चल मग आपण चकण्या आणायला चल हे थांबा माझं पण मार्केटमध्ये काम आहे. अरे मग मी काय करू इकडे एकटा. अरे भाई आपलं सामान बघ किती आहे. हा जरा लक्ष ठेव ना त्याच्यावरती. थांबून इथे लगेच येतो आम्ही. थांब जरा तू इथे. हिला एकट्याला सोडून गेले. मंदार अरे काय करताय. हे काय नाटकं करताय यार. कोण आहे कोण आहे. हे सुवंदन मंदार शेखर. हे कोण आहे काय असं करताय. मंदार अरे नको ना असं करू. सुवंदन शेखर. काय रे वाटली का. काय यार जायला असं करताय. माहिती किती वेळ झाला मी बाथरूम थांबून ठेवलेली. चल नाटक करता प्रत्येक वेळी. ए बाहेर गेला दरवाजा लाव. हा असाच घाबरतो ना म्हणून याच्यात सॉलिड मजा येते याला याची पाडायला. फोन आला कुणाचा. ए बघ किरणच्या बायकोचा फोन. बाहेर जाऊन वाटतं तिलाच फोन केलाय याने. 1 मिनिट. हा प्रणाली बोल. हॅलो मंदार दादा.
किरण बाहेर फिरायला गेला होता आणि तिकडेच त्याचा ऍक्सिडेंट झाला आणि जागीच ठार झाला. अरे काय झालं? अरे ती फोनवरती रडत होती, म्हणत होती सकाळी तुमच्याबरोबर पिकनिकला निघाला ना, तो त्याचा ऍक्सिडेंट झाला काय बोलतोस? आणि तो गेला म्हणते ती. अरे मग हा कोण होता आपल्या बरोबर? घाबरले काय? ए अरे मी आहे, उठा. अरे उठा, अरे उठा ना. अरे मी मस्करी गेली, उठा. ये उठा ना मंदर. अरे वसाड्या.